नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण चीज गार्लिक ब्रेड बनवणार आहोत। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये बटर टाकून घेऊया आणि बटर पूर्णपणे वितळून घेऊया। गॅस बारीक करायचा, कढई गरम झाली की बटर पूर्ण वितळलंय बघा, तर त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या असा खिसून घ्यायच्या आणि ह्या टाकून घेऊया आणि 1-2 मिनिटासाठी फक्त आपल्याला ही भाजून घ्यायचं। जास्त वेळ भाजून घ्यायचं नाहीये, 2 मिनिटासाठी फक्त एकदम बारीक गॅसवर, कारण कढई गरम झाल्यानंतर एकदम बारीक गॅस करायचा। 2 मिनिटं झालेले आहेत, आता आपण खाली उतरून घेऊया। तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये आता ही बटर पूर्णपणे लावून घ्यायचा असा। त्याच्यावर आपण ब्रेड ठेवून घेऊया आणि ब्रेड आपल्याला एका साईडनंच भाजायचे आहेत। तुम्ही ह्याच्या जागेत हा सफेद घेतला, तुम्ही ब्राऊन घेतला तरी चालेल। असा हलवून बघा भाजून घ्यायचा। तर अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। तर आपण काढून घेऊया खाली। ब्रेड बघा काढून घेतलेले आहेत आणि पलटी करायची। जी बाजू भाजलेली आहे ती वर करायची। आता त्याच्यावर ही आपण जी बटर आणि लसूण जे आपण ही करून घेतलं होतं ना, गरम करून घेतलं होतं ना, ते लावून घ्यायचं सगळीकडून व्यवस्थित असं सगळीकडून, म्हणजे त्याची ना चव छान येते एकदम। दोन्ही पण ह्याला असं व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं। एक नंबर लागतं। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपी पाहिजेत तुम्ही मला कमेंट करून सांगा। आता हे बघा सगळं लावून घेतलेलं आहे। आता ह्याच्यावर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही। आपण चीज वापरणार आहे त्यामुळे जास्त प्रमाणात मीठ नाही टाकायचं। आणि मीठ कसं हलक्या हातानं सगळीकडे असं पसरून टाकायचं। चिमटीनं असं पसरलं की बघा सगळीकडे लागतं। बारीक मीठ आहे हे, थोड्या प्रमाणात टाकायचे। आता ह्याच्यावर आपल्याला थोडीशी मिरपूड टाकायची, एकदम बारीक केलेली आहे, जास्त टाकायची नाहीये बघा, अशी थोडी टाकायची। त्यामुळे काय होतं, चव एक नंबर येते। आता ह्याच्यावर बघा मी ही चिली फ्लेक्स टाकत आहे। तुम्ही हिरवी मिरची सुद्धा जरी बारीक करून टाकली ना तरी चालू शकतं। आणि मिरीपुडी टाकल्यानंतर चिली फ्लेक्स थोडंसं कमी टाका, तिखट लागेल। लहान मुलं जर खाणारे असेल ना तर थोडंसं कमी टाका, चव पण एक नंबर लागेल। तुम्ही करून बघा। त्याच्यावर आता ही कोथिंबीर टाकून घेऊया आपण, अशा पद्धतीने बघा कोथिंबीर टाकून घेऊया। आता ह्याच्यावर आपल्याला चीज टाकायचे। तर ही अमूलचं चीज आहे, सगळीकडे असं पसरून टाकायचं बघा। लहान मोठ्या खिसणीने बघा करा, जसं तुम्हाला आवडेल तसं लहान मोठ्या खिसणीने करायचं। सगळ्या साईडनं बस पडलं पाहिजे असं। काय होतं, ते पावसाळ्याचे दिवस आहेत, वेगवेगळं जरा खायचं मन होतं, तर घरच्या घरी बाहेरून आणण्यापेक्षा ना घरच्या घरी असं काय करून मुलांना दिलं ना तर बाहेरच्यापेक्षा स्वस्त भेटतं आणि भरपूर खाऊ शकतो आपण। तर बघा हे अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे। तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये ज्यामध्ये आपण जे ब्रेड भाजला होता ना त्याच्यावरचा, आणि एकदम गॅस बारीक करायचा। गरम तवा झाला की बारीक करायचं। त्याच्यावर आपल्याला हे असं ठेवायचं आणि त्याच्यावर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं। बारीक गॅसवर बघा 2 मिनिटं झालेले आहेत बघा, किती मस्त असा झालेला आहे, एक नंबर झालाय। आता ह्याच्या वाटलं तर थोडंसं अजून चिली फ्लेक्स टाकायचं, मिरपूड थोडीशी टाका, कारण आपण थोडी टाकली होती बघा। एकदम मस्त असा झालेला आहे आणि भाजल्याला बी एकदम क्रिस्पी असा एकदम चवदार लागतो। अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते। ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।